संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सावंतवाडी एवढं मोठं शहर आहे आणि सावंतवाडी शहराला ऐतिहासिक पार्श्वभूमी। या जिल्ह्यातलं, कोकणातलं पूर्वी एक रत्नागिरी सोडल्यानंतर सावंतवाडी शहर लोक नाव घ्यायचे। आज दुर्दैवाने बाहेरून हा रस्ता गेल्यानंतर, दुर्दैवाने म्हणणार नाही पण इथल्या लोकांनी लोकप्रतिनिधी लक्ष न दिल्यामुळे, स्वतःची जागा न दिल्यामुळे आज रस्ता साहेब बाहेरून गेला। आणि त्यामुळे या शहराचं गतवैभव या ठिकाणी प्राप्त होण्यासाठी आपल्याला ठोस पावलं या ठिकाणी उचलावी लागतील। इथली आरोग्य सेवा व्हेंटिलेटरवर आहे। परवा आपल्याला समजल्यानंतर आपण तातडीने बैठक घेतली कलेक्टर ऑफिसला। आपण काय प्रसिद्धीत आलो नाही, पण सिव्हिल सर्जन किंवा DHO ला झापलात तुम्ही की औषध नाही म्हणून। कारण तुम्ही मागच्या ह्याच्यात दोघांना पण जवळजवळ 10 कोटीच्या वरती रक्कम आज DPDCने दिली होती। एवढंच नाही सांगितलं तर जिथं जिथं लागेल तिथं पैसे मी स्वतःच्या खिशातले देईन, अशा प्रकारचं सांगून सुद्धा मध्ये थोडा अलगत्रीपणा झाला। आज इथल्या हॉस्पिटलमध्ये एक व्हेंटिलेटर पण चालू नाही। तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल पालकमंत्री म्हणून। इथले लोक 15 वर्ष हैराण झालेले, कोण बोलणार नाहीत देवदेवस्कीला वय हे करून, पण आपल्याला साहेब पुढाकार घ्यावा लागेल की इथं कुठल्याही परिस्थिती आरोग्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल। इथल्या लोकांचे प्राण वाचवावे लागतील। एक कुडाळ असेल, पोरस असेल, बाकी ठिकाणी कणकवली सुद्धा आरोग्याची सोय चांगली आहे, पण सावंतवाडीकरांना आरोग्याची सोय इथं काहीच नाही आहे। आणि म्हणून इथले डॉक्टर असतील, इथल्या लागणाऱ्या प्राथमिक सुविधा, इथं जे हॉस्पिटल मल्टीपर्पज साहेब लोक ऐकतायत गेली 4 वर्ष, भूमिपूजन झाली, ही जागा की ती जागा, लोक म्हणतात हॉस्पिटल करा, सावंतवाडीत करा, कुठे करा हे माहित नाही, पण त्यासाठी लोक वाट बघतायत साहेब। त्या आता पालकमंत्री म्हणून जरी मित्र पक्ष असला तरी काही ठिकाणी कणखर भूमिका आज तुम्हाला या ठिकाणी बजावावी लागणार आहे की वेळोवेळी आम्ही या ठिकाणी बोलतोय इथल्या लोकांसाठी, सावंतवाडी शहराचं वैभव आणण्यासाठी, इथला आरोग्याची सोय करण्यासाठी आपण पालकमंत्री यांना त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा लागेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।